आज 8 मार्च जागतिक महिला दिन। माझ्या सर्व मैत्रिणींना प्रथम जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा। 8 मार्च हा जागतिक महिला दिन का सेलिब्रेट केला जातो? कारण 19व्या शतकामध्ये युरोपियन कंट्रीजमध्ये बऱ्याच महिलांनी त्यांच्या हक्कासाठी आंदोलनं केली होती। जसं की 1908मध्ये न्यूयॉर्कमधील 15,000 महिलांनी मोर्चा काढलेला। त्यांच्या मागण्या होत्या समान काम, समान वेतन आणि वर्किंग आवर्स कमी करणं, तसंच वोटिंग राईट्सही त्यांना हवा होता। त्यानंतर युरोपियन कंट्रीजमध्ये बऱ्याच देशांमध्ये बऱ्याच महिलांनी बरीच आंदोलनं करण्यात आली, बरीच कॅम्पेन चालवण्यात आली। झारा जेटकिन यांनी प्रथम ही संकल्पना मांडली की जागतिक महिला दिन सेलिब्रेट झाला पाहिजे। त्यानंतरही युरोपियन कंट्रीजमध्ये बऱ्याच देशात बरेच कॅम्पेन वगैरे चालवले गेले आणि फायनली 1975 साली 8 मार्च हा युनायटेड नेशनमध्ये पहिला जागतिक महिला दिन सेलिब्रेट केला गेला। देशांमध्ये महिलांना बरीच वर्ष त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी संघर्ष करावा लागला। हे मी तुम्हाला म्हणजे थोडक्यात जागतिक महिला दिनाविषयी थोडक्यात हिस्ट्री सांगितली आहे। तुम्हाला डिटेलमध्ये हवी असेल तर तुम्ही गुगलवर वगैरे सर्च करू शकता नक्कीच। आणि आम्ही आता चाललेलो आहोत आमच्या फूड व्हॅनवर। विक्रोळी ईस्टला आमची अटक-मटक नावाने फूड व्हॅन सुरू केलेली आहे। तिथे आम्ही शुगर कॅन ज्यूस ठेवतो आणि आज जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही शुगर कॅन ज्यूसवर महिलांना 50% डिस्काउंट ठेवलेला आहे। तर चला आपण आता डायरेक्टली फूड व्हॅनवरच भेटूया। स्वागत आहे तुमच्या कविता रेसिपी ब्लॉगिंग आणि इन्फॉर्मेशनमध्ये। तर आपण आता फूड व्हॅनवर आलेलो आहोत। तर हा तुम्ही बॅनर बघू शकता। ज्या महिलांनी काम केलेलं आहे, भारतीय महिलांच्या प्रगतीमध्ये ज्यांचा खूप मोलाचा वाटा, अशा महिलांचे फोटो लावलेले आहेत बॅनरवर। महिला म्हणजे दिनानिमित्त म्हणजे मला 2 दिवस सांगायचं वाटतात की आज महिला म्हणजे खूप म्हणजे आता मागे राहिले नाहीत, पुढे आहेत। कारण का सगळ्या महिला जिथे उभ्या राहतात तिथं कुठं म्हणजे असं त्यांना असले तसं येईल ना ते चालेल हां। तर महिलांनी कुठेतरी चांगलं उभं राहून समाजाची जागा त्यांचं आज महिलांचं जास्त असं मान आहे आणि महिलांनी चांगलं काम करावं। आज महिला दिनाच्या निमित्ताने आज सगळ्यांना मी शुभेच्छा देते की महिलांनी चांगलं काम करावं आणि सगळं एकत्र येऊन महिलांनी चांगलं काम करावं। सावित्रीबाई, अहिल्यादेवी होळकर, फातिमाची एक शुभेच्छा द्या महिलांना। ठीक आहे, सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा। काय सांगणार महिला दिनाविषयी? काय सांगणार महिला दिनाविषयी? आता काय सांगणार, महिला आहे तर सर्व आहे, बाकी काय बोलू शकतो। का सेलिब्रेट करतात महिला 8 मार्च? का सेलिब्रेट करतात 8 मार्च? सेलिब्रेट करतात कारण आज ज्या क्षेत्रामध्ये पुरुष पुढे जाऊ शकत नाही त्या क्षेत्रामध्ये आज महिला सगळ्यात पुढे। पण कारण असेल ना काहीतरी, ह्या डेटलाच का सेलिब्रेट करतात? सेलिब्रेट करतात आणि महिलांना पण काहीतरी प्राधान्य पाहिजे ना पुढे सेलिब्रेट करण्यामागं। असं थोडीच आहे की सेलिब्रेट प्रत्येक दिवस महिलांसाठीच असावं, मला असं वाटतं। हां, हे तर एकदम बरोबर आहे। मला पण सांगतो घरी गेल्यावर हात निवांत बसलं ना बघा। काय बोलणार का महिला दिनाविषयी? काय नाही, स्पेशल दिवस होता आज महिलांसाठी। म्हणजे एकच दिवस फक्त स्पेशल असला पाहिजे का? एकच नाही असला पाहिजे, रोजच असला पाहिजे। पण या दिवशी जे महिलांसाठी खास आपण बोलतो ना, आणि महिलासुद्धा या दिवशी स्वतःसाठी वेळ काढतात। असं न करता प्रत्येक महिलेने दर दिवशी आपल्यासाठी थोडा तरी वेळ म्हणजे राखून ठेवला पाहिजे।
स्वतःसाठी तुम्हाला माहिती आहे का 8 मार्च का सेलिब्रेट करतात महिला दिन? नाही, जागतिक महिला दिन म्हणून. ओके, हां, जागतिक महिला दिन आहे, हां. पण ही डेट का निवडली? नाही, वाचण्यात नाही आलं, म्हणजे अजून तरी नाही माहिती. महिला दिनानिमित्त आम्ही आमच्या फूड व्हॅनवर शुगर कॅन ज्यूसवर महिलांसाठी 50% ऑफ ठेवलेला आणि महिलांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि खूप खुशही झाल्या. खूप जणी तर थँक्यूसुद्धा म्हणाल्या. किती छोट्या गोष्टीतून आनंद घेतात महिला. काही जणींनी त्यांचे मतही व्यक्त केले आणि मलाही वेगवेगळ्या महिलांशी बोलून खूपच छान वाटले. त्यातील काही महिलांशी बोलताना असं समजले की त्या त्यांच्या ऑफिसमधनं, तर काही टीचरसुद्धा होतात त्या त्यांच्या स्कूलमधनं महिला दिन सेलिब्रेट करून येत आहेत. महिला दिन सेलिब्रेट करायला काहीच हरकत नाही. हा जागतिक महिला दिन आहे. जगातील महिलांना त्यांच्या हक्क आणि स्वातंत्र्यासाठी भरपूर मोठा संघर्ष करावा लागला, पण भारतीय स्त्रियांना मात्र असा कुठलाही संघर्ष न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे सर्व हक्क त्यांना संविधानामधून प्राप्त करून दिले. तसेच माता सावित्रीबाई फुले आणि प्रबुद्ध ज्योतिबा फुले यांनी महिलांसाठी शिक्षणाची दारे खुली केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना संविधानामध्ये ॲड केलं. मी सुरुवातीला तुम्हाला जागतिक महिला दिनाविषयी अगदी 2-3 वाक्यात थोडीशी माहिती दिलेली आहे. तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच वाचा. तुम्हाला खूप छान माहिती भेटेल. नक्कीच विजिट करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये माहिती वाचा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासह. बाय सर्वांना. बी हॅप्पी अँड हेल्दी फॉर एव्हर.